नमस्कार, मी सिद्धीज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण नाचणीची भाकरी कशी बनवणार आहोत ते पाहणार आहोत. तर चला मग. सर्वात प्रथम आता आपल्याला हाय फ्लेमवरती तवा तापत ठेवायचा आहे. त्यानंतर एका परातीत आपण नाचणीचं पीठ घेऊयात. परातीमध्ये पीठ घेतल्यानंतर आपण त्याचा आता कणिक तयार करूयात. आणि जसं पिठाला पाणी लागेल तसं थोडं थोडं टाकू त्यामध्ये. पीठ मळता मळता आपण जो तवा आधी हाय फ्लेमवरती तापत ठेवलेला होता तो आता लो फ्लेमवरती करून घेणार आहोत. आता आपलं पिठाचं कणिक छानपैकी रेडी झालेलं आहे. त्यानंतर आपण जेवढं भाकरीसाठी पीठ घेणार आहोत तेवढा भाग बाजूला काढून घ्यायचा आहे आणि उरलेल्या पिठाचा गोळा दुसऱ्या ताटात ठेवून घेणार आहोत. आता आपण जो भाकरीसाठी पिठाचा गोळा घेतलेला होता त्याचा आता आपण मस्तपैकी गोल गोल असा गोळा करायचा आहे. गोळा केल्यानंतर परातीमध्ये थोडेसे नाचणीचं पीठ घेणार आहोत. परातीमध्ये पीठ टाकल्यानंतर गॅसवरती जो तवा तापत ठेवलेला होता आता त्याचा फ्लेम हाय करणार आहे. तर इकडे आपण मस्तपैकी गोल गोल अशी नाचणीची भाकरी बोटाने थापून घ्यायची आहे. वाह, एकदम अशी गोल आकारात आपली भाकरी रेडी झालेली आहे. तर आता आपण ती भाकरी तव्यावरती ठेवूयात. भाकरी तव्यावर ठेवून झाल्यानंतर आपण थोडेसे पाणी वरून पूर्ण भाकरीला लावून घेऊयात. पाणी लावल्यानंतर आता आपण भाकरी परतणार आहोत. आणि भाकरी परतून झाल्यानंतर आता आपण दुसरी भाकरी त्याच पद्धतीने थापून घ्यायची आहे. तर इकडे भाकरी आपल्याला तव्यावरती मऊ मऊ अशी लुसलुशीत फुगून आलेली दिसते. त्यानंतर ती भाकरी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आपण दुसरी भाकरी पण त्याच पद्धतीने तव्यावरती ठेवणार आहोत. त्यानंतर त्या भाकरीला पाणी लावायचं. पाणी लावल्यानंतर भाकरी परतून घेऊयात. आणि काही थोड्या वेळाने आपली भाकरी फुगलेली दिसेल.
आणि ती भाकरी आपण प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर गॅस ऑफ करून घेणार आहोत. तर आता आपली भाकरी चंद्रासारखी गोल गोल आकारात भाकरी रेडी झालेली आहे. तुम्ही सुद्धा पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.